वर्ग 11वी मधल्या काही डेफिनेशन आता आपल्याला घ्यायचे आहे. जे एक्सरसाइज आपल्याला दिलेलं होतं, मी तुम्हाला जे होमवर्कमध्ये जे एक्सरसाइज दिलेले आहे त्या एक्सरसाइजमध्ये काही क्वेश्चन असे आहे की ज्याच्यामध्ये वर्ग 11वीचा बेस आपल्याला एक पाहिजे. मग वर्ग 11वीच्या काही डेफिनेशन ज्या आहेत त्या आपण आता घेऊ. सर्वात पहिली डेफिनेशन आहे स्क्वेअर मॅट्रिक्स. पहिली डेफिनेशन कोणती आपली? स्क्वेअर मॅट्रिक्स. स्क्वेअर मॅट्रिक्सची डेफिनेशन अशी आहे की सेम नंबर ऑफ रोज अँड कॉलम्स, म्हणजे ज्या मॅट्रिक्समध्ये रो आणि कॉलमची संख्या सारखी असेल, अ मॅट्रिक्स इन विच द सेम नंबर ऑफ रोज अँड कॉलम, then the matrix is called as the square matrix. then the matrix is called as the square matrix. म्हणजे त्याच्यामध्ये रो नंबर म्हणजे m is equals to n असेल, म्हणजे नंबर ऑफ रोज इज इक्वल्स टू नंबर ऑफ कॉलम, then the matrix is called as the square matrix. m is equals to n, आणि मग m आणि n जर व्हॅल्यू सारखी असेल then the order of the square matrix is m by m लिहू शकतो किंवा फक्त m लिहू शकतो, m by n लिहू शकतो किंवा n by n किंवा फक्त n लिहिली तरी चालते, कारण की सेम नंबर असतात ते. मग त्याचं एक्झाम्पल जर कधी घेतला आपण तर एक मॅट्रिक्स घेतला 2x2 चा a11 a12 a21 a22, दोन रो आणि दोन कॉलम याच्यामध्ये दिलेला आहे. म्हणजे m ची व्हॅल्यू 2 n ची व्हॅल्यू 2, म्हणजे हा मॅट्रिक्स झाला स्क्वेअर मॅट्रिक्स. मग जसं 2x2 तसं आपण एक मॅट्रिक्स घेतला 3x3 चा, म्हणजे दोन्हीचे दोन्ही एक्झाम्पल घेतले आपण स्क्वेअर मॅट्रिक्सचे. मग आता जेव्हा स्क्वेअर मॅट्रिक्स असते तेव्हा स्क्वेअर मॅट्रिक्स मध्ये एक नवीन कन्सेप्ट तयार होते, त्याला म्हणतात डायगोनल एलिमेंट्स. कोणते असतात? डायगोनल एलिमेंट्स. की ज्या मॅट्रिक्स मध्ये जे समजा तुम्हाला ह्याच्या पोझिशन एलिमेंट दिसतात, म्हणजे अशा पोझिशनचे एलिमेंट घ्यायचे की ज्या पोझिशनवरती रो नंबर इज इक्वल्स टू कॉलम नंबर. रो नंबरचा जो नंबर असेल, समजा रोचा जो नंबर आहे तोच नंबर कॉलमचा असेल, तर त्या पोझिशनला येणारे जे एलिमेंट असतात त्यांना म्हणतात डायगोनल एलिमेंट्स. फॉर एक्झाम्पल a11 फर्स्ट रो फर्स्ट कॉलम, a22 फर्स्ट सेकंड रो सेकंड कॉलम, म्हणजे आय ची व्हॅल्यू सेम आणि जे ची व्हॅल्यू कशी आली? सेम. मग तसंच ए आय जे असा एक एलिमेंट घेतला आपण कन्सेप्ट मधला, त्याला म्हणायचं एलिमेंट ऍट आयथ रो, म्हणजे या एलिमेंट ज्या पोझिशनला आहे त्या पोझिशनवरती रो नंबर कोणता आला? आय, अँड आयथ रो अँड जेथ कॉलम, म्हणजे एलिमेंट ऍट आयथ रो अँड जेथ कॉलम असं आपण घेतलं. मग आता जेव्हा रो आय आणि जे ची व्हॅल्यू सारखी असते, म्हणजे ज्या पोझिशनला आय इज इक्वल्स टू जे राहील आणि त्या पोझिशनवरती येणारे एलिमेंट जे राहतील त्याला म्हणायचं डायगोनल एलिमेंट्स. आपण इथे लिहिलेलं आहे डायगोनल एलिमेंट्स. मग एलिमेंट ऍट सेम रो अँड कॉलम नंबर, म्हणजे वेन आय इज इक्वल्स टू जे, म्हणजे जे एलिमेंट्स राहतील की ज्या एलिमेंटसाठी जे पोझिशन राहील आय इज इक्वल्स टू जे, तर त्याला काय म्हणायचं? डायगोनल एलिमेंट्स. म्हणजे असे a11 a22 a33 ह्या झाल्या डायगोनल पोझिशन, आणि त्या पोझिशनला असणारे एलिमेंट कोणते झाले? मग डायगोनल एलिमेंट्स. एक्झाम्पल a11 a22 a33. मग जसे डायगोनल एलिमेंट्स असतात तसे आणखी एक कंडिशन असते नॉन डायगोनल एलिमेंट्स. कोणते एलिमेंट्स? नॉन डायगोनल एलिमेंट्स. मग सिंपल आहे की डायगोनल एलिमेंट्स म्हणजे आय इज इक्वल्स टू जे, आणि नॉन डायगोनल एलिमेंट्स म्हणजे कोणते एलिमेंट्स? वेन आय डज नॉट इक्वल्स टू जे. मग आय डज नॉट इक्वल्स टू जे म्हणजे रो नंबर आणि कॉलम नंबर सारखा नसणे, म्हणजे याचा अर्थ a12 रोची व्हॅल्यू किती आली? फर्स्ट रो, कॉलम आला सेकंड, मग सारखे आले का ते? नाही. मग डायगोनल एलिमेंट्स a12 a13 सॉरी नॉन डायगोनल एलिमेंट्स a12 a13 a21 a23 a31 a32, म्हणजे हे एलिमेंट्स कोणते आले? नॉन डायगोनल एलिमेंट्स. म्हणजे डायगोनल एलिमेंट्स आणि नॉन डायगोनल एलिमेंट फक्त कोणत्या मॅट्रिक्ससाठी डिफाईन केलेले असतात? स्क्वेअर मॅट्रिक्ससाठी. मग जसे डायगोनल एलिमेंट्स आणि नॉन डायगोनल एलिमेंट्स आपण घेतले तसं आपण त्याला एक प्रकारचा हा असं एक डिनोशन केलं की म्हणजे डायगोनल एलिमेंट दाखवायसाठी. पण मग या डायगोनल एलिमेंटच्या पोझिशननुसार काही एलिमेंट्स वरती आहे म्हणजे अबो, आणि काही एलिमेंट्स खाली आहे म्हणजे बिलो. तर आणखी एक कन्सेप्ट आला बिलो अँड अबो द डायगोनल एलिमेंट्स. मग बिलो एलिमेंट्स कोणते? जे डायगोनल एलिमेंटच्या खाली येतात ते एलिमेंट्स. मग खाली येणारे एक एलिमेंट्स घेतला आपण a21, त्याच्यामध्ये रो नंबरची व्हॅल्यू आली 2 आणि कॉलम नंबर आला 1. म्हणजे मग पहा की बिलो डायगोनल एलिमेंटच्या बिलो असणारे एलिमेंट जे राहतील त्याच्यासाठी एक स्पेसिफिक कंडिशन आहे की रो नंबर इज ग्रेटर दॅन कॉलम नंबर. रो नंबर इज ग्रेटर दॅन कॉलम नंबर. म्हणजे a21 तर आय ची व्हॅल्यू 2 जे ची व्हॅल्यू 1, a31 आय इज इक्वल्स टू 3 जे इज इक्वल्स टू 1, a32 आय इज इक्वल्स टू 3 जे इज इक्वल्स टू 2. मग या तीनही एलिमेंटसाठी रो नंबर इज ग्रेटर दॅन कॉलम नंबर, म्हणजे आय इज ग्रेटर दॅन जे. म्हणजे हे झाले बिलो एलिमेंट्स. कोणते एलिमेंट्स? बिलो. मग जसे आपण बिलो घेतो तसेच कोणते एलिमेंट्स घ्यायचे? अबो. अबो एलिमेंट्स म्हणजे डायगोनल एलिमेंटच्या वरच्या साईडला येणारे एलिमेंट्स असतात.
म्हणजे A12 A13 A23 असे एलिमेंट्स. मग याच्यामध्ये जर कधी पाहिलं तर A12 म्हणजे I is equals to 1 J is equals to 2, A13 I is equals to 1 J is equals to 3, A23 I is equals to 2 J is equals to 3. मग या तिघांमध्ये कॉमन थिंग अशी आहे की रो नंबर इज लेस दॅन कॉलम नंबर. मग ज्या पोझिशनवरती रो नंबर हा लहान असते कॉलम नंबरपेक्षा त्या पोझिशनवरती असणारे एलिमेंट्स हे कुठं असतात, डायगोनल एलिमेंटच्या वरती, अबो द डायगोनल एलिमेंट्स. म्हणजे अशा कंडिशन असतात कोणत्या मॅट्रिक्ससाठी, स्क्वेअर मॅट्रिक्ससाठी. कोणत्या कंडिशनसाठी, स्क्वेअर मॅट्रिक्स. एक वेळेस क्लास 11 मध्ये आपलं हे झालेलं आहे, पण आपण एक वेळेस परत त्याला एक वेळेस रिवाइज करत आहे. मग स्क्वेअर मॅट्रिक्स झाल्यानंतर काही डेफिनेशन आणखी असतात ज्या आपल्याला पुढे युजफुल आहेत त्या. मग सर्वात पहिले डेफिनेशन डायगोनल मॅट्रिक्स. मग डायगोनल मॅट्रिक्स म्हणजे एक असा स्क्वेअर मॅट्रिक्स की ज्याच्यामध्ये डायगोनल एलिमेंट्स आर नॉन झिरो. डायगोनल एलिमेंट्स आर नॉन झिरो बट नॉन डायगोनल एलिमेंट्स आर स्ट्रिक्टली झिरो. मग स्क्वेअर मॅट्रिक्स इन विच डायगोनल एलिमेंट्स आर नॉन झिरो, डायगोनल एलिमेंट्स आर नॉन झिरो अँड नॉन डायगोनल एलिमेंट्स आर झिरो. म्हणजे मग तो मॅट्रिक्स असा राहील की याच्यामधले A11 A22 डायगोनल एलिमेंट्स आहे, यांची व्हॅल्यू झिरो करायची नाही, पण जे नॉन डायगोनल एलिमेंट्स आहे त्या दोघांची व्हॅल्यू कशी करून टाकायची, झिरो. आलं लक्षात. तसंच परत 3 ऑर्डर असणाऱ्या मॅट्रिक्ससाठी पण आपण घेतलं तर पहा फक्त डायगोनल एलिमेंटची व्हॅल्यू कशी आहे, नॉन झिरो. नॉन डायगोनल एलिमेंटची व्हॅल्यू कशी आहे, झिरो. एकदम सिंपल डेफिनेशन आहे डायगोनल मॅट्रिक्सची. मग डायगोनल मॅट्रिक्स मुळामध्ये एक प्रकारचा स्क्वेअर मॅट्रिक्स असते, एक प्रकारचा काय असते, स्क्वेअर मॅट्रिक्स. मग याला परत डिनोशन असते डायगोनल मॅट्रिक्स. तुम्ही त्याला असे लिहू शकता DIAG डायगोनल आणि ब्रॅकेटमध्ये जे एलिमेंट्स असतील तेच लिहायचे. मग डायगोनल मॅट्रिक्स झाल्यानंतर पुढची डेफिनेशन असते स्केलर मॅट्रिक्स. मग डेफिनेशन कशी आहे, डायगोनल मॅट्रिक्स इन विच ऑल द डायगोनल एलिमेंट्स आर इक्वल ऑर सेम. म्हणजे एखादा असा डायगोनल मॅट्रिक्स की ज्याच्यामधले असणारे सर्व डायगोनल एलिमेंटची व्हॅल्यू एकसारखी आहे, ते व्हॅल्यू डिफरंट पाहिजे नाही. म्हणजे याचा अर्थ A11 A22 A33 ह्या दोन्ही व्हॅल्यू, तिन्ही व्हॅल्यू कशा असतील, इक्वल असतील. फॉर एक्झाम्पल 5 0 0 5 जे डायगोनल एलिमेंट्स आहे ते डायगोनल एलिमेंट्स कसे आले, इक्वल आले. डायगोनल एलिमेंट्स कसे आले, इक्वल. मग त्याची ऑर्डर आपण किती घेतली तरी चालते. अशा मॅट्रिक्सला कोणता मॅट्रिक्स म्हणायचा, स्केलर मॅट्रिक्स. कोणते मॅट्रिक्स आले, स्केलर मॅट्रिक्स. मग डायगोनल झालं, स्केलर झालं. स्केलरच्या नंतर मोस्ट इम्पॉर्टंट की जो क्लास 11 साठी इम्पॉर्टंट असणारा कन्सेप्ट कोणता आहे आपल्याला, युनिट मॅट्रिक्स. युनिटची व्हॅल्यू असते 1, त्याला दुसरं नाव असते आयडेंटिटी मॅट्रिक्स. काय असते, आयडेंटिटी मॅट्रिक्स. मग डेफिनेशन आहे स्केलर मॅट्रिक्स इन विच ऑल द डायगोनल एलिमेंट्स आर इक्वल्स टू 1. म्हणजे अशा स्केलर मॅट्रिक्स की त्या स्केलर मॅट्रिक्समध्ये जेवढी डायगोनल एलिमेंट्स आहे त्यांची स्ट्रिक्टली व्हॅल्यू किती आलेली आहे, 1. त्या मॅट्रिक्सला कोणता मॅट्रिक्स म्हणायचा आपण, युनिट मॅट्रिक्स ऑर आयडेंटिटी मॅट्रिक्स. मग A11 A22 इज इक्वल्स टू A33 आणि इज इक्वल्स टू व्हॅल्यू किती आली त्याची, 1. आणि जेव्हा मॅट्रिक्स मध्ये आपण लिहू तेव्हा कसं लिहिलं पहा, 1 0 0 1. मग आता या मॅट्रिक्सची ऑर्डर आहे 2/2. मग आयडेंटिटी मॅट्रिक्स of order 2/2 is also denoted by using the I2. Identity matrix is denoted by using the capital I. आणि जर त्या मॅट्रिक्सची ऑर्डर 2 असेल तर I2, आणि जर समजा 3/3 चा मॅट्रिक्स असेल then it is also denoted by using the I3. त्याच मॅट्रिक्सला आपण काय म्हणायचं, I3. तर अशा फक्त एक डेफिनेशनचा जो कन्सेप्ट आहे तोच फक्त आपण घेतलेला आहे, डायगोनल मॅट्रिक्स, स्केलर मॅट्रिक्स, युनिट मॅट्रिक्स आणि स्क्वेअर मॅट्रिक्स. तर आता आपला पुढचा जो कन्सेप्ट राहील इन्व्हर्शन ऑफ द इन्व्हर्स ऑफ द मॅट्रायसेस. तर त्याच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट कन्सेप्ट आपला युनिट मॅट्रिक्स. कोणता कन्सेप्ट आहे, युनिट मॅट्रिक्स. तो नंतर बघू आता आपण, ठीक आहे. स्क्वेअर मॅट्रिक्सचा तो कन्सेप्ट झाल्यानंतर आता आपण स्क्वेअर मॅट्रिक्स वरती डिपेंड असणारा डेफिनेशन आपण पाहिलं. कोणकोणते होते, स्क्वेअर मॅट्रिक्स, त्याच्यानंतर स्केलर मॅट्रिक्स, त्याच्यानंतर स्केलर मॅट्रिक्स झाल्यानंतर डायगोनल, नंतर स्केलर, नंतर कोणतं होतं, आयडेंटिटी मॅट्रिक्स. आता डेफिनेशन झाल्यानंतर एक मेन बेस परत स्क्वेअर मॅट्रिक्सचाच आहे. स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणजे सेम नंबर ऑफ रोज अँड कॉलम्स. ज्या मॅट्रिक्समध्ये सारख्या नंबरमध्येच रोज आणि कॉलम असतील त्या मॅट्रिक्सला काय म्हणायचं, स्क्वेअर मॅट्रिक्स. आणि त्याच्याच डिपेंडन्सीवरती अजून एक टॉपिक असा आहे, एक आहे डायगोनल एलिमेंट्स. कोणते एलिमेंट्स, डायगोनल. म्हणजे जे एलिमेंट्स सेम पोझिशन नंबरला येतील की ज्याच्यामध्ये रो नंबर आणि कॉलम नंबर सेम असतील, I is equals to J, तर ते एलिमेंट्सला आपण कोणते एलिमेंट्स म्हणले, डायगोनल एलिमेंट्स. जसे आपण डेफिनेशन मध्ये आधी पाहिलेले आहे. नंतर जसे डायगोनल आहेत तसे कोणते, नॉन डायगोनल एलिमेंट्स. मग नॉन डायगोनल एलिमेंट्स कोणते, A12 A21 A23
A32 A31 A13 म्हणजे ज्या ठिकाणी रो नंबर आणि कॉलम नंबर सारखा नाही त्या पोझिशनला जे एलिमेंट्स येतात त्याला कोणते एलिमेंट्स म्हणतात? नॉन डायगोनल. मग आपण स्क्वेअर मॅट्रिक्स मध्ये ह्या दोन डेफिनेशन पाहिल्या. त्याच्यानंतर परत आता त्या डायगोनल एलिमेंटच्या पोझिशन नुसार परत आपल्याला एक कंडिशन येते की बिलो एलिमेंट्स आणि अबो एलिमेंट्स. म्हणजे बिलो म्हणजे डायगोनल एलिमेंटच्या खाली येणारे एलिमेंट्स आणि अबो म्हणजे डायगोनल एलिमेंटच्या वरती येणारे एलिमेंट्स. मग बिलो एलिमेंट्स म्हणजे डायगोनल एलिमेंटच्या खाली येणारे एलिमेंट्स कोणते? A21 A31 A32 3/3 साठी. तर याच्यामध्ये आय ची व्हॅल्यू 2 जे ची व्हॅल्यू 1 आय ची व्हॅल्यू 3 जे ची व्हॅल्यू 1 आय ची व्हॅल्यू 3 जे ची व्हॅल्यू 2. म्हणजे या जे एलिमेंट्स डायगोनल एलिमेंटच्या खाली आहेत त्याच्यासाठी एक कॉमन थिंग अशी आहे की त्याच्यामध्ये रो नंबर ऑलवेज ग्रेटर दॅन कॉलम नंबर, दॅट इज आय ग्रेटर दॅन जे. म्हणजे ज्या पोझिशनवरती रो नंबर ग्रेटर दॅन कॉलम नंबर राहील त्या पोझिशनवरती असणारे एलिमेंट हे डायगोनल एलिमेंटच्या खालच्या साईडने येतील. मग जसे खाली येतात बिलो तसेच असतात अबो एलिमेंट्स. अबो एलिमेंट्स म्हणजे कोणते? A12 A13 A23 आय ची व्हॅल्यू 1 जे ची व्हॅल्यू 2 I is equals to 1 J is equals to 3 I is equals to 2 J is equals to 3. मग याच्यामध्ये कॉमन थिंग अशी आहे की रो नंबर इज ऑलवेज लेस दॅन कॉलम नंबर. मग ज्या पोझिशनवरती रो नंबर हा लहान असते कॉलम नंबर मोठा असते त्या पोझिशनवरती येणारे एलिमेंट्स डायगोनल एलिमेंटच्या कुठे येतील? वरती, म्हणजे अबो द डायगोनल एलिमेंट्स. मग बिलो आणि अबो या दोघांना एक बेसिक मध्ये कन्सिडर करून आपल्याला आणखी दोन ट्रायंगलचे टाईप मिळतात, दोन मॅट्रिक्सचे टाईप. एक अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्स आणि एक कोणता आहे? लोअर ट्रायंगुलर मॅट्रिक्स. मग अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्स म्हणजे कोणता? की ज्या स्क्वेअर मॅट्रिक्स मध्ये डायगोनल एलिमेंटच्या वरचे सर्व एलिमेंट्स खालचे सर्व एलिमेंट्स म्हणजे ऑल द एलिमेंट्स बिलो द डायगोनल एलिमेंट्स आर इक्वल्स टू 0. ऑल एलिमेंट्स बिलो द डायगोनल एलिमेंट्स आर 0. मग बिलो द डायगोनल एलिमेंट साठी कंडिशन काय असते? की रो नंबर ग्रेटर दॅन कॉलम नंबर. म्हणजे AIJ ऑल AIJ इज इक्वल्स टू 0 फॉर कोणासाठी? की जेव्हा रो नंबर ग्रेटर दॅन आहे कॉलम नंबर साठी. म्हणजे असे सर्व एलिमेंट्स कसे येतील? 0. म्हणजे डायगोनल एलिमेंटच्या खालचे जे सर्व एलिमेंट्स आहे ते कसे आले? 0 आले. म्हणजे मॅट्रिक्स कसा आला? A11 A12 A13 नंतर 0 A22 A23 0 0 A33. म्हणजे याच्यामध्ये असणारे जे डायगोनल एलिमेंट्स आहे ते डायगोनल एलिमेंटच्या खालचे सर्व एलिमेंट्स कसे झाले? 0. म्हणजे मग हा तयार होणारा मॅट्रिक्स कोणता झाला? अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्स. कोणता मॅट्रिक्स झाला? अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्स. त्याच्यानंतर जशी अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्सची डेफिनेशन आहे तशीच कोणती डेफिनेशन आहे? लोअर ट्रायंगुलर मॅट्रिक्स. मग लोअर ट्रायंगुलर मॅट्रिक्स साठी फक्त डेफिनेशन कशी आहे? ऑल द एलिमेंट्स बिलो द डायगोनल ऑल द एलिमेंट्स अबो द डायगोनल एलिमेंट्स आर इक्वल्स टू 0. म्हणजे जे डायगोनल एलिमेंट्स आहेत त्याच्या वरचे सर्व एलिमेंट्स कसे होऊन जातील? 0. म्हणजे AIJ इज इक्वल्स टू 0 फॉर I लेस दॅन 0. म्हणजे ज्या ठिकाणी रो नंबर हे लहान आहे कोणापेक्षा? कॉलम नंबर पेक्षा, त्या सर्व पोझिशनवरती असणारे एलिमेंट्स कसे आले? 0. त्याला म्हणायचं लोअर ट्रायंगुलर मॅट्रिक्स. मग तो मॅट्रिक्स कसा राहील? A11 0 0 A21 A22 0 A31 A32 A33 0. म्हणजे याच्यामध्ये येणारे सर्व एलिमेंट्स कसे घेतले आपण? 0. म्हणजे असा एक छोटासा कन्सेप्ट आहे अप्पर ट्रायंगुलर मॅट्रिक्स आणि लोअर ट्रायंगुलर मॅट्रिक्स. तुम्ही एकदा व्हिडिओ पाहून समजून घ्यायचा. ठीक आहे.